नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये। आज मी तुमच्याकरता एक नवी रेसिपी आली आहे, सेव मेथीची भाजी। भाजीसाठी मी 2-3 चम्मच तेल गरम करी घेतलं आहे। त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकू। जिरं चांगलं तळलं। आता 6-7 हिरव्या मिरच्या, 6-7 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आणि मिक्सरवर मी जाडसर बारीक करी घेतल्या। आता तुमच्याकडे पाटा असला, खलबत्ता असला त्याच्यात तुम्ही करा, त्याचा चांगलं जास्त स्वाद येईल। आता हे जाडसर ठेचा टाकू आणि चांगलं तेलामध्ये तळी घेऊ। आता एक कांदा बारीक कापीसन टाकू, नंतर चांगलं शेकी घेऊ। मी तिथं कशी आपण रोजच खातो, पण या पद्धतीनं पण पहा तुम्ही। हे कशी लवकर बी बनते, स्वाद बी लय भारी आहे। डब्याला चांगली रेसिपी आहे, लहान असो मोठे असो डब्याला पटकन बनवली जाईल आणि आवडीन सगळ्यांना। कांदा मी चांगला शेकी घेतला। एक टमाटा बारीक कापीसन टाकू, थोडंसं मीठ टाकू आणि काढून झाकण ठेवून थोडा वेळ शिजवून घेऊ। मेथीची भाजी तर आपण बनवतोच, तशी पातळ मेथी झाली, शेंगदाण्याची, कोरडी मेथी, बटाटा मेथी, पण हे शेव मेथी पण पहा, हे तुम्हाला नवीन रेसिपी दाखवते मी, मस्त लागेल। पण कांदा टमाटा चांगला शिजलाय। आता याच्यात मसाले टाकी घेऊ। अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच धन्याची पावडर आणि 2 चम्मच पाणी टाकी सर झाकण ठेवून थोडा वेळ शिजवून घेऊ। मेथीची भाजी तर तुम्ही लई दार आणली अशी। आता माझ्या पद्धतीने हे शेव मेथीची भाजी बनवली पहा, कशी होते सांगा। आणि मग म्हणजे आवडतं लई आवडली ही भाजी। आता मेथी टाकी घेऊ। यांनी 1 पावशेर मेथी घेतली, ती चांगली 2-3 पाणी धुतली, बारीक कापी घेतली। आता कांदा सण झाकण ठेवून मेथी शिजवून घेऊ। मेथीची भाजी कशी पटकन शिजली जाते। मेथी चांगली शिजली आहे। आता अर्धा चमचा गरम मसाला टाकू। चवीनुसार मीठ टाकू आणि चांगलं काढून घ्या। आता 1 वाटी शेव टाकू। मी लवंगचे शेव टाकले, तुम्हाला जे पसंत आहे ते तुम्ही टाका। चांगलं काढून घ्या आणि भाजी आपली बनवून तयार आहे। शेव टाकण्यावर आपल्याला आता शिजवणी भाजी चांगलं काढून घेऊ आणि झाली आपली भाजी तयार। बनवा मग ही भाजी, सांगा मला कशी लागली। चला मग भेटू आता परत नवीन व्हिडिओमध्ये।